रक्षाबंधन हा उत्सव भावा बहिणींमध्ये कर्तव्याचे प्रतीक म्हणून मनयतात। या बंधन उत्सवाची खरी सोबीत काय म्हळ्यार हा उत्सव फकत रक्ताच्या संबंधात मर्यादित ना, पण भावंडाची भावना काळजात आसपावपी सगळ्या धर्मातल्या लोकांकही ती मनोवपाक मेळटा। आता हे रक्षेचे प्रतीक फकत भावा बहिणींमध्ये मर्यादित उरले ना। बुधवारा राज्यात व्हडा उमळशिकेन रक्षाबंधन मनयले। पळोवया काय मन भुलवणे खीण। रक्षाबंधन ही नहीं हमारे घर एक त्योहार में रौनक है, हर खुशी में रंगत है, क्योंकि हिंदुस्तान की सेना हर लम्हा सरहद पर मजबूती के साथ डटकर खड़े हैं। जवानों को छुट्टी नहीं मिलती, जवान त्योहार नहीं माना पाते, हमारे लिए अपना कर्तव्य निभाते हैं, इसलिए आज हम सुरक्षित हैं। हम रॉयल स्कूल के छात्र इस मौके पर आपकी सेवा के लिए सलाम करते हैं। आज हमें आपको राखी बांधने का मौका मिला, यह हमारी खुशकिस्मती है। जवान हमारे असली हीरो और सच्चे भाई हैं। सपने में दिखे बाबू पानी लाता खेत में, लाडली सी बेटी दिखे खेलती रेत में, बालका की मम्मी दिखे बाट में खड़ी, बूढ़ी माँ बीमार दिखे खाट में पड़ी। कदे सपने की नींद से जगा के आइए भोले, कदे सपने की नींद से जगा के आइए भोले, कदे भोजिया के कमरू में भी जाके आइए भोले। ओके मजबूर गया घर का दूर, पापी पेट का सवाल केला देश का विचार, टूटी देर चोटियां पे जाना पड़े रोज, पहाड़ा की चढ़ाई केला असले का बोझ, जान लेने वाले वहाँ पे बहुत घूमे जासे, सारे आना आगे पाछे मूत घूमे जासे, कई बार तो सब छोड़ छाड़ के भाजन का जिक्र जासे, पट्टा लगेगा गुण देके भीतर लालू डर जासे। आम्ही दरवर्षी म्हणजे हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या धर्मामध्ये वेगवेगळे सण साजरे केले जातात आणि त्याला वेगळं एक महत्त्व असतं। यामध्ये वेगवेगळी मूल्य आपल्याला शिकायला मिळतात। तर असाच आज रक्षाबंधनाचा आपण सण साजरा करतो आपल्या हिंदू धर्मामध्ये। बहीण भावाचं एक अतूट नातं असतं, त्याचं महत्त्व सांगण्यासाठी हा सण आपण साजरा करतो। परंतु आमच्या शाळेतर्फे हा सण जो आहे हा सामाजिक उत्सव म्हणून साजरा करतो। आम्ही दरवर्षी मुलांना वेगवेगळ्या कार्यालयामध्ये ज्या संस्था समाजासाठी कार्यरत असतात, समाजाचं भलं व्हावं असं त्यांची इच्छा असते, अशा संस्थांमध्ये जाऊन तेथील अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना आम्ही राख्या बांधतो। आमची मुलं राख्या बांधतात आणि अशा पद्धतीने आम्ही त्यांचा आशीर्वाद घेतो आणि हा सण साजरा करतो।
रक्षाबंधनाचा त्यांना मुलांना बाहेर घेऊन जातो, फायर स्टेशन, पोलीस स्टेशन, अनाथ आश्रम, कारण हेच असं वय आहे की त्या मुलांना आपण संस्कार देतो, संस्कार रुजवतो त्यांच्यात. तो आम्ही त्याप्रमाणे या मुलांना दरवर्षी बाहेर नेऊन रक्षाबंधनाचा कार्यक्रम करतो. रक्षाबंधन हा असा उत्सव आहे की ज्यांनी एकाने दुसऱ्याला सांभाळून घ्यावं किंवा रक्षण करावं, हा जो समज आहे तो लहानपणापासून मुलांनी पाळावा म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन राख्या बांधतो. तसंच आम्ही यावर्षी पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे. आम्ही संध्याकाळी बालिकाश्रमातही जाणार आहोत आणि तसंच फायर स्टेशन वगैरे तसंही आम्ही जातो. लहान मुलं जी लोअर के जी अप्पर के जीची असतात त्यांना हे लवकर समजतं आणि ते छान पद्धतीने तिकडे सहकार्य देतात. तर श्री गणेश हायस्कूल गणेशपुरी म्हापसा हांगासून आयिल्ली आसा. खास रक्षाबंधन कार्यक्रम हो साजरो आमी हांगा आयज पोलीस स्टेशनार म्हापसा केल्लो आसा. गोवा 365 खातीर गोंयभरच्यान आमचे खबराकार.